नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही गाडी बनवण्याचा उद्देश म्हणजे आपलं गिअरचं वगैरे काही टेन्शन नाही. 8 गिअर आहेत, हे इंजिन स्कूटीचं आहे, तर चाकं पण स्कूटीचे आहेत. परत या उजव्या पायात ॲक्सिलेटर आहे, डाव्या पायात ब्रेक आहे, त्यामुळं शॉकअप सिस्टीम केलेली आहे. तिथे स्टेअरिंग सिस्टीम आहे, स्टेअरिंग सिस्टीम ही लिंकेज स्टेअरिंग सिस्टीम केलेली आहे. आणि पुढं म्हणतात स्टाईल घेऊन दाखवतो. आता इंजिन चालू झालेलं आहे. इंजिन चालू होतं. त्या पायात उजव्या पायात ॲक्सिलेटर आहे, ॲक्सिलेटर दाबला की गाडी पुढे जाते. जर गाडी थांबवायची असेल तर डाव्या पायात ब्रेक आहे, ब्रेक दाबल्यानंतर गाडी थांबेल आणि ॲक्सिलेटर दाबल्यानंतर गाडी होईल. तिला एकच उद्देश आहे की सोप्या रीतीने गाडी करण्याचा